हॅलो हॅलो हॅलो. हा सर्व मंडळीने जेवल्याशिवाय जाऊ नये अशी फवारणीची विनंती आहे. तेव्हा हात धुवून यावा लवकरात लवकर. जेवणाची व्यवस्था पवाराकडे केली सांग. जेवणाची व्यवस्था पवारांच्या घरी केलेली आहे. ताटं वाढलेली आहेत. या लवकर. हात धुवून यावा. हात देऊन यावा रे. जवल्याचा सार करण्यात इलेला आणि बघा सुकाट वाजून ठेवल्या ना. हे जेवण यावा. चला आता उंडगोन झालेला. आता आधी सकाळपासून चाय प्यायलंय. खाल्लेला काय नाही. खाऊया आधी पहिला. खायचं बघू. पूनम ताई आज इकडे कपडे धुतेस. काय झालं. कंटाळा आला. तू शाळेत गेला नाहीस. वा चल मॅगी करूया. मला काय झालं सांग. माझ्या बाबू काकांनी ठेवलेल्या पाटल्या दारा घ्या काय शेळी. तर रात्री चोरीलो शेळी घेऊन गेलो. खाल्यान शेळी आणि त्याची सोडणा परत त्या पिशीत टाकून तरी ठेवून गेलो. सकाळी बाबू काका उठता अरे सोडणा. खतरनाक. चोराक माणूस लागत असं चोर आहे. बाबू काका भेट आता अंधे का सांग. चोर माहिती का पण चोराचं अभिनंदन करू लागत. काहीतरी ठेवून गेलो पण तो नाराज केल्यान नाही बाबा. मला देतो का शेळा नाही तर सोडणं तरी घे. दगूक तरी गावात. मग माझ्या काय उपयोगाचा नाही हा. तू तरी वापर. येत काय चोर आमच्याकडे नाही येत. आता तुझा ऐकाने येत तो बरोबर. चोर आपलं सबस्क्रायबर असत तो बरोबर येत. चोर सबस्क्रायबर नाही ना. पण चोराच्या नावाखाली आणखी तिसऱ्यात भरतात ते पराग. म्हणून बाबा बोलता थांब काजी दाखवू नको. चोर व्हिडिओ बघतात. काची नको दाखवू. आता बागेत गेले नको काजी दाखवू नको जास्त. तोपर्यंत व्हिडिओ लेट आतो. काढू होते म्हणून. सकाळी कुठे गेले मग ते ताच बाबू सांगितलंय व्हिडिओ चोर बघित अगं तुझी काळजी तू काढलेली असतील. सकाळी बघा हसा जरा पट. माका जेव्हा नानाने सांगितलं तेव्हाच बोलले भारी चोर असं भारी. आमचे ना पप्पांचे सुपारे काढले तेव्हा ढोपरांनी गेला चोर. म्हणजे भाऊजींनी बसलेले पुलार आणि कोणतरी होते वाडीतले बरेच जण. आणि चोर सुपाऱ्या काढतोय तेव्हा ते लहान होते ना रात्रीच्या. आणखी हे पुलार हे बॅटरी मारतात असे. चोर शेवटी असे या आणि गुडघ्याने गेलो. गावलो नाही. चोरात बघायला ते धरणार काय. चोराचं नाव मी सांगू शकत नाही. चोर पण माहिती होतो. माहितगार होतो. माहितगार चोर. पण ह्यो कोणतो ह्यो नवीन हो ना काय माहिती नाही माका. ह्यो खबर काढूची लागणार. ह्यो चोर भारी आहे. आपण आपल्या वयात एवढाच घेता तो जास्त घेत नाही. असो चोर आहे तो. पण तू शेळी खाणार चोर ना असे माझे नाव होत अशी. चल व्हिडिओ बघित असत तर त्याचं अभिनंदन कर चोराचं तुझ्यातर्फे. मग बाबू काका भेटत तुका ते का सांग भेटलंस की एक 2 शेळी तुका फ्री मध्ये पुण्य करणार. हा हा पर भारी. हे बघा तुम्ही बोलताच ना काही करत नाही मालवणी राहतं दिसत नाही. मी फक्त कॅमेरा मागे असते उभो. हे बघा ह्या बघता फक्त हा कधी होता करताय मी. आता म्हणशील म्हणून कोण काय बोलला विनू तू कर. कोण पुष्पाक नको सांगा मॅगी बनवू. तुझी पद्धत वेगळी. माझ्या पद्धतीतले मसाले पण नाही यांच्याकडे. काळी मिरी एवढी पिकतात तरी पण काळी मिरीची पावडर नाही. काळी मिरीची पावडर पण बनवून घेत नाही. काय उपयोग नाही.
चला ही कोण बोलवणार नाही तुमका खाऊ, मी बोलवतोय आपला. आता वाढूचं तरी काम करशी काय, फक्त खाता पण मीच देऊ तुका. तुका मॅगी पण येत नाही. येता तुमच्या पद्धतीत. कल जी रेसिपी केल्या ना, आता कल म्हणजे तुमका व्हिडिओ आधीच गेलो असत जाम आधी, पण त्या कलच्या रेसिपीत पण त्यांना कोकम टाकूचा विचारला. शेवटी एकाने कमेंट केल्यानंच कोकम काही रावला. ही अशी रेसिपी यांची. चल दी आता. तू नाही कशाला खाली? मी नाही, मग कंटाळलं खाऊन खाऊन. नाही चरबेलाच तू सांग. चरबेलंय हा कारण कसं ह्याच्यात ते मसाले नाहीत म्हणून. असं नाही. अरे तू माहिती आहेस मूर्ख. मी आता पास्ता खातो, या बंद केलं मॅगी खावचं. आता नवीन चालू केलं. ते तू पण खा घेऊन चल. ये. छानच केलायस रे. काय छान केलं, मसाले होत तुझ्याकडे छान करू. अरे मसाले तू मुंबईवरून येताना घेऊन यायचे. मॅगी काळी मिरीची पावडर मुंबईवर ना, होय तुझ्याकडे काळी मिरी पिकता आणि त्याची पावडर मी मुंबईवर आणू. अरे वा रे वा. काळी मिरी पावडर घ्या. आता घालायची होती ना, मिरी मारण्याची होती तर. मग पावडर कोण करून देणार? का लावायचं. मग तेवढं करायचं आहे तर मग स्वतः करूच लागतं. तुका पास्ता देते, पास्ता पण ते खाऊची तुका ह्या होई. नको नको हा खा, भयंकर भारी लागतं. तू आल्यावर कर. चलिंगा. थँक्यू. हा धर. माका नको जा. एक गाल धर. हे भाव के तू खा गो. जेवण बघा मित्रांनो, वास तुमका नाही माका येता, सुगंध. पण या जेवणाचं शेफ कोण होतो तुमका कळलं नसत. दात काढता शेफ. हे बघा, हो बघा काय काय केलं मग आज मेनू. वांग्या बटाट्याची भाजी आणि डाळ, तिखट डाळ आणि भात, बस भाकरी. एवढं टाइम ह्याच करतं सकाळपास ना. पाटपटी उठलं असता. फाटफटी उठान काही नाही कोणी केलं. मला वाटलं अजून काय काय केलं असेल. मीठ टाकलं व्यवस्थित. कोकमाचा विचारतो म्हणून. बरं वाटतं आज काम करून. अंग सडसडीत वाटत असतात ना. अंग रोजच सडसडीत. रोज बसा नसतं, डायरेक्ट ताटावर बसतं म्हणून विचारलं आपलं. बसवान नसतं काय ते सांगा. मग काय करीत असतं. कधीतरी बघ तोंडक्या बंद करणं बोलता, बसा नसता. बोल काय ता पटकन. काय बोला. टेन्शन इला कसला. पावटणीचा कसला टेन्शन. पावटणीचं काय नाही. सुकवून नाही दुखवून. दुःख तात सुख दुःख घेऊन बसावा तर कशा करायचा. मग काय चल येतो माहेराक. रे नाही बाबलो वाट बघतात, काम रावला बराचसा. काय सांगा. होय पुष्पा मरमर मरता बाबल्या काय होय ना. हा काय गो. काय तुझ्या होड्यात बोलणार. मग मागसून बोलतो. मागसून तुझ्या होड्यात काय बोलणार सांग. ठेवलंच तर पटकन. ते बघा आज काय नाही, आज शाळा नाही आणि अभ्यास नाही. हा काय सकाळपासून बघतोय मी आणि मॅडम गुरुजी पण बघतात तुका. आता काय केलं सकाळपासून. आधी थांब. कल मॅडम काय बोलले अय बघ माझ्याकडे असं काय बोलले. थांब फोन करून काय बोलली मॅडम ते आधी मका सांग. सकाळी उठान काय सांगितलं नाही करू. मग तू काय बोललं. काय काय थांब आज काय नीट बोल. म्हटलं करायचा. हा करा बघ आता औषध जाऊन तकडे विचारीन परत. मग बेंड फुटात पटकन बोल. आंघोळ केलं काय लागोपाठ खोटा काय. पुष्पा काय बाबा सांगा. बघ रुको तू काय नंदनच्या वर्गात होस ना. मग नंदन वांगडा एका वर्षात मोठं आहे. अरे मग तू हुशार होस त्याच्यापेक्षा. तिसरीत आहे, तू दुसरीत आहे. मग थांब मग तू थांब चांगलंच गावलं. मग तुमका काय इंग्लिश विषय हा
हा ना, मग तुका इंग्लिशचं काय काय येतं? सगळं येतं हा? अय असोच थांब. अरे जाशी मागे असो काय? थांब, बाई बघतात व्हिडिओ. थांब. वार येतात इंग्लिशमधनं सांग. मग खयचं सांगतं? सॅटर्डे सांग. सॅटर्डे म्हणजे अरे वा, मग पळतं कशाक? मग येता तर वेनसडेची सांग. वेनसडे WEDNESDAY वेनसडे म्हणजे मग कशाक पळतं? चल 5 झालंस तू. हे घे तुझे. चला, तुमका वाटत ह्यो सगळ्यांकाच वार विचारता, पण माका माहित आहे त्यांचा अभ्यासक्रम सध्या काय चालू आहे, म्हणून तो जरासं टाइमपास. पण येता हे काय येला. बाकी दोघांका इले नाहीत, ते आता करतात अभ्यास. एक आमचं लागलो अभ्यासाक, दुसरं गौरव बघूया कधी लागता. आणि आता हय आता मी लय बाबलो हय खाली देवळाकडे येलो. खाली म्हणजे हयत आमच्या दत्त मंदिराकडे देवळात पूजा करू, तर त्याका बघूक म्हणून इलंय. पुजारी बुवा, दुपारची कशी पूजा? वाजलेले बघा किती, 12:20 तरी बाबा चावी आमची नव्हती आज, त्यामुळे मग तू रिप्लेसमेंट मध्ये इलाय? तू इलस? तू दुसरं पुजारी होतो? हा. होता की नाही पूजा? असं काय? पुजारी बघा आमचा उघडो बंब पुजारी आहे. परत आंघोळ करून इल? खय हस तू? इतके दिवस झाले इल्यापासना दिसत नाही हस. काय मी काय होत आहे मग? खय चाललं आता घराकडे? माका झाले 2 दिवस. आज मी निघणार सकाळी पुणग्याकडे. इलेलं आहे घराकडे. माझं काम कधी करतं? आता सध्या बिझी असतो. बिझी माझा काम. आता सध्या बिझी अस. आता काय काम चालू आहे? काय केलं त्या बरा आला? काय केलं? घरा काढला. काय केलं? मी काय केलं? मग काय करून झालेला बरा इथला काय? हा, झाला का? बोल. हॅलो हॅलो हॅलो. हा, सर्व मंडळीने जेवल्याशिवाय जाऊ नये अशी फवारणीची विनंती आहे. तेव्हा हात धुवून यावा लवकरात लवकर. जेवणाची व्यवस्था पवाराकडे केली सांग. जेवणाची व्यवस्था पवारांच्या घरी केलेली आहे. ताटं वाढलेली आहेत, या लवकर. हात धुवून यावा. हात देऊन यावा रे. कामगार दिसत नाहीत. जोवल्याचा सार करण्यात इलेला आणि बघा सुकाट वाजून ठेवल्या ना. पिठी भात आणि सुकाट. हे पाठवलं लिंक? हो का? हा चल. हे जेवण यावा. हे ऑर्डर करू की नको? कर ना. ह्योच ना? खायचो कर. तू सांग नंतर. मी भोकलेल्याचा आवाज डायरेक्ट ह्याच्यात, बाकीच्यातून नाही. फक्त कुत्र्याचा आवाज? हा, तू म्हणजे डायरेक्ट दिले नाही ह्याच्यात. काय होय. भंगारवाला आला, प्लास्टिक भांड्यांना कलय करून मिळेल. सगळे माझ्याकडे ये. चल. हे भाजीसाठी चांगला. भाजी विकताना बोमटत राहू नको. मग एकदा रेकॉर्ड करून ठेवला की झाला. टपक बांधायचं. हा, बोल करू. याच करू ना. तो लालू नको. लालू ना. ह्योच मागो मस्त. ह्याचा आवाज चांगला. 30 वेटचा अरे. हो 50 वेटचा. वेट जरा जास्त, आवाज जरा मोठा. आर्यनचं आर्यन.
दर धर ते का धर हॅलो जेवूक पिंक्या कसा जेवूक बोलवता म्हाका आधी हय पिंक्याचा नाव इला पिंक्या गाडी वय उंडे काय गो तुझ्याकडे सगळ्यांची कार्ड काकांचा कार्ड तुझ्याकडे पिंक्याचा कार्ड तुझ्याकडे आणि कोणाकोणी कार्ड ठेवलं चल येतोय होय यो बाई इलय चल मित्रांनो आता दिवसभरचा सगळा उंडागणा झालेला आज काय काम केलंच नाही फक्त एक व्हिडिओ एडिट करून अपलोड केलं बाकी काय रेसिपी पण नाही आणि कायच नाही म्हणजे झालंच नाही काय आता पुष्पान फोन केला आणि जेवू के म्हणून आता जेव केलं आता जेवूया आणि झोपाया संध्याकाळी काय व्हिडिओ येत म्हणजे शूट करू मिळत की नाही माहीत नाही आणि संध्याकाळी आपण मुंबई चला तर मग बाय बाय सर्व मंडळीने जेवल्याशिवाय जाऊ नये अशी फवारणीची विनंती आहे तेव्हा हात धुवून यावा लवकरात लवकर डोल्याचा सार करण्यात इलेला आणि बघ सुकाट वाजून ठेवल्या ना